गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण ट्रीटमेंट ऑफ हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम हा एंडोक्राइन सिस्टीम मधला नेक्स्ट टॉपिक डिस्कस करणार आहे. तर ऍक्च्युअल ट्रीटमेंट ऑफ हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम डिस्कस करण्याआधी आपण फिजिओलॉजी पार्ट, थायरॉइड हार्मोन्स रिलेटेड पहिले आपण कव्हर करूया. तर इंट्रोडक्शन मध्ये आपण थायरॉइड हार्मोन सिंथेसाइज कसे होतात ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर थायरॉइड हार्मोनचा रोल काय आहे, फिजिओलॉजी पार्ट ऑफ थायरॉइड हार्मोन्स आपण डिस्कस करणार आहोत. थायरॉइड हार्मोनचं रेग्युलेशन कसं होतं ते आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर मग हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझमचे ट्रीटमेंट पॉइंट ऑफ व्ह्यू आपण डिस्कस करणार आहोत. तर इंट्रोडक्शन पार्ट पाहूया. तर आपल्याला माहीतच आहे की थायरॉइड ग्लॅन्ड ही ग्लॅन्ड एंडोक्राइन हार्मोन्स रिलीज करतात. तर थायरॉइड ग्लॅन्ड ही नेक मध्ये प्रेझेंट असते. अॅनाटॉमी पार्टचं आपण त्याचं लोकेशन पाहिलं अॅनाटॉमी पॉइंट ऑफ व्ह्यू तर नेक रिजन मध्ये आहे आणि तिला एक सेंट्रली इस्थमस पार्ट असतो आणि त्यानंतर दोन लोब प्रेझेंट असतात, राईट लोब आणि लेफ्ट लोब. ओके. आता थायरॉइड हार्मोन थायरॉइड ग्लॅन्ड कोणकोणते हार्मोन सिंथेसाइज करते, तर थायरॉइड मध्ये फॉलिक्युलर सेल जे आहे त्याला आपण बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ थायरॉइड ग्लॅन्ड कन्सिडर करतो. तर हे जी डायग्राम दाखवली आहे त्यामध्ये पहा, जे स्पियर शेप फॉलिकल्स थायरॉइड ग्लॅन्ड मध्ये आहे. ओके, हे स्पियर शेप फॉलिकल्स आपण ऍज अ स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट म्हणून थायरॉइडचं कन्सिडर करतो. तर ह्या जे स्पियर आहे त्यांना आपण फॉलिकल्स असं म्हणतो. ओके, तर थायरॉइड ग्लॅन्ड मध्ये असे फॉलिकल्स प्रेझेंट असतात आणि ह्या फॉलिकल्सला जी लाइनिंग असते त्याला फॉलिक्युलर सेल्स असं म्हणतात. तर फॉलिकल्स आर लाईन बाय फॉलिक्युलर सेल. ओके, आणि सेंट्रलचा जो सेमी सॉलिड मटेरियल असतं फॉलिक्युल मध्ये त्याला कोलॉइड असं म्हणतात. ओके ओके, आणि ह्या दोन फॉलिकलच्या मध्ये ज्या सेल असतात, आता हा एक फॉलिकल झाला, हा एक फॉलिकल झाला, हा एक फॉलिकल झाला, तर त्यांच्यामध्ये ज्या सेल आहे त्याला सी सेल म्हणतात, त्याला आपण पॅराफॉलिक्युलर सेल असंही म्हणतो. तर थायरॉइड ग्लॅन्डचा जर विचार केला तर तीन प्रकारचे हार्मोन थायरॉइड ग्लॅन्ड सिंथेसिस आणि रिलीज करते. तर त्यापैकी T3 आणि T4 हार्मोन हे फॉलिक्युलर सेल मध्ये तयार करतात किंवा फॉलिकल्स मध्ये तयार होतात. ओके, फॉलिकल्स रिस्पॉन्सिबल फॉर T3 T4 सिंथेसिस, आणि हे T3 आणि T4 या दोघांना एकत्र आपण थायरॉइड हार्मोन्स असं म्हणतो. तर थायरॉइड हार्मोन ही टर्म फक्त T3 आणि T4 साठी रेस्ट्रिक्टेड आहे. पॅराफॉलिक्युलर सेल, त्यालाच आपण सी सेल म्हणतो, ते पण एक हार्मोन रिलीज करतं, त्याला आपण कॅल्सिटोनिन म्हणतो. तर कॅल्सिटोनिन हे कॅल्शियम, ब्लड कॅल्शियम लेवल मेंटेन करण्यासाठी त्याचा रोल आहे, त्यात आपण डिटेल जाणार नाही. तर थायरॉइड ग्लॅन्ड तीन प्रकारचे हार्मोन सिंथेसाइज आणि रिलीज करते. T3 आणि T4 हे थायरॉइड हार्मोन फॉलिक्युलर सेल मध्ये तयार होतात किंवा फॉलिकल्स मध्ये तयार होतात आणि T3 T4 ला एकत्रित आपण थायरॉइड हार्मोन म्हणतो. तिसरा जो हार्मोन आहे तो सी सेल म्हणजे पॅराफॉलिक्युलर सेल तयार करतात, त्याला आपण कॅल्सिटोनिन म्हणतो. आणि कॅल्सिटोनिनचा रोल हा कॅल्शियम, ब्लड कॅल्शियम लेवल मेंटेन करण्यासाठी होतो. इथपर्यंत पाठ लक्षात आलाय तुमचा बेसिक? हो सर. हो सर. आता थायरॉइड हार्मोनची सिंथेसिस ही थायरॉइड ग्लॅन्ड मध्ये होते, ते आपण पाहिलेलं आहे, आणि ती कशी रेग्युलेट होते ते आपण पाहणार आहोत. जसं आपण
ऍड्रिनल ग्लॅन्डचे जे हार्मोनची सिंथेसिस आहे, कॉर्टिकोस्टिरॉइड्स, ग्लुकोकॉर्टिकॉइड, मिनरल कॉर्टिकॉइड किंवा अँड्रोजन, त्यासाठी आपण HP ऍक्सिस डिस्कस केला होता, हायपोथॅलॅमो पिट्युटरी ऍड्रिनल ऍक्सिस. ओके, इथं पण थायरॉइड ग्लॅन्ड मध्ये हायपोथॅलॅमस, एंटेरियर पिट्युटरी इन्व्हॉल्वमेंट आहे आणि ते थायरॉइड ग्लॅन्डला T3 T4 सिंथेसिस करण्यासाठी स्टिम्युलेट करतात. तर कसं करतात? तर ब्रेन मध्ये जो पार्ट आहे हायपोथॅलॅमस, ओके, त्याचा कंट्रोल हा एंटेरियर पिट्युटरीवर असतो. तर हायपोथॅलॅमस रिस्पॉन्सिबल फॉर रिलीजिंग TRH, त्याला आपण म्हणतो थायरोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन. थायरोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन. This TRH acts on anterior pituitary. It stimulates anterior pituitary to release another substance that is known as thyroid stimulating hormone. So thyroid stimulating hormone is released from anterior pituitary in response to stimulation by hypothalamus through release of थायरोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन. तर आपण दोन गोष्टी पाहिल्या, हायपोथॅलॅमस थायरोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन रिलीज करतं, ते अँटेरियर पिट्युटरीवर ऍक्ट होतं, अँटेरियर पिट्युटरी थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन रिलीज करतं आणि हे TSH थायरॉइड ग्लॅन्डवर TSH रिसेप्टर असतात त्यावर ऍक्ट होतं आणि थायरॉइड ग्लॅन्ड मधलं T3 आणि T4 ची सिंथेसिस करतं आणि T3 T4 रिलीज करण्यासाठी मदत करतं. लक्षात आलं हे कसं थायरॉइड हार्मोन सिंथेसिसची प्रोसेस स्टिम्युलेट होते? हो सर. म्हणजे तुम्हाला हायपोथॅलॅमस काय रिलीज करतं? थायरोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन, तो अँटेरियर पिट्युटरीवर ऍक्ट होतो. अँटेरियर पिट्युटरी काय रिलीज करतं? TSH, त्याला आपण थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन म्हणतो, तो थायरॉइड ग्लॅन्डवर ऍक्ट होतो आणि T3 T4 ची सिंथेसिस आणि रिलीज वाढवतो. सर्क्युलेशन मध्ये जेव्हा T3 T4 एक्सिस अमाऊंट मध्ये रिलीज होतात त्यावेळेस ते स्वतःच सिंथेसिस आणि रिलीज इनहिबिट करतात, त्याला निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम म्हणतात. तर जे सर्क्युलेशन मधले T3 T4 आहे ते एक्सिस झाले, जास्त झाले, नॉर्मल लेवल पेक्षा जास्त लेवल झाली, तर ते स्वतःची सिंथेसिस आणि रिलीज इनहिबिट करतात. कसे करतात? बाय निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम. दे इनहिबिट hypothalamus, they act on hypothalamus and inhibit release of TRH. They act on anterior pituitary and inhibit release of TSH. मग हायपोथॅलॅमस मधून TRH किंवा अँटेरियर पिट्युटरी मधून TSH रिलीज झाला नाही तर थायरॉइड ग्लॅन्ड स्टिम्युलेट होईल का? नाही. म्हणजे T3 T4 सिंथेसिस काय होईल? ब्लॉक होईल. तर ह्याला म्हणतात निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम. बरोबर आहे. आपण पाहिलं होतं कॉर्टिकोस्टेरॉइड जर एक्सिस झाली तर HP ऍक्सिस सप्रेस होतो बाय निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम. तसंच इथं T3 T4 जर सर्क्युलेशन मध्ये जास्त झाले तर बाय निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम थायरॉइड हार्मोनची सिंथेसिस ही इनहिबिट होते. लक्षात आलं इथपर्यंतचा पार्ट? ओके. हो सर. ओके, आता हे बेसिक गोष्टी आपण सगळ्या डिस्कस करतो. एक्झाम मध्ये हे तुम्हाला कोणी विचारणार नाही, पण तुम्हाला ह्या गोष्टी माहित पाहिजे. आता पुढचा पार्ट पण सर्व बेसिक गोष्टी आपण जे पाहणार आहोत ते एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू महत्वाच्या नाही, परंतु अंडरस्टँडिंग पॉइंट ऑफ व्ह्यू ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. तर इंट्रोडक्शन पार्ट जो आतापर्यंत पाहिलाय, थायरॉइड ग्लॅन्ड इज अ व्हेरी इम्पॉर्टंट एंडोक्राइन ग्लॅन्ड. What is the role of T3 T4 hormone? These hormones are important in the growth, development, controlling of body temperature and regulation of energy metabolism. या सर्व गोष्टींसाठी थायरॉइड हार्मोन महत्वाचे आहे. आपली ग्रोथ, डेव्हलपमेंट, बॉडी टेम्परेचर कंट्रोल, एनर्जी मेटाबॉलिझमचं रेग्युलेशन, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट मेटाबॉलिझमवर त्यांची ऍक्शन आहे. बेसिक युनिट थायरॉइड ग्लॅन्ड मध्ये फॉलिकल आहे. आपण पाहिलं फॉलिकल म्हणजे स्पियर शेप, जे थायरॉइड ग्लॅन्ड मध्ये जे स्पियर असतात, ओके ओके, फॉलिक्युलर इपिथेलियल सेलचे, तर त्यांना आपण फॉलिकल म्हणतो. तर त्यांना जी लाइनिंग आहे
फॉलिकलला त्याला फॉलिक्युलर इपिथेलियल सेलची लाइनिंग असते आणि त्याच्या आतमध्ये सेंटरला सेमी सॉलिड मटेरियल असतं, त्याला आपण कोलॉइड असं म्हणतो. ओके. आता कोलॉइड मध्ये एक सबस्टन्स प्रेझेंट असतो, त्याचं नाव आहे थायरोग्लोब्युलिन. त्याचं नाव आहे थायरोग्लोब्युलिन आणि हा एक हाय मॉलिक्युलर वेट ग्लायकोप्रोटीन आहे. ह्या थायरोग्लोब्युलिनवर 115 टायरोसिन मॉलिक्यूल अटॅच असतात. ओके, एवढे टायरोसिन मॉलिक्यूल तिथे अटॅच असतात थायरोग्लोब्युलिनवर. ओके ओके. तर कोलॉइड मध्ये आपण पाहिलं थायरोग्लोब्युलिन नावाचा सबस्टन्स प्रेझेंट आहे आणि त्यावर 115 टायरोसिन मॉलिक्यूल अटॅच आहे. तर थायरॉइड हार्मोन सिंथेसिस मध्ये ह्या टायरोसिन मॉलिक्यूलचं आयोडिनेशन जी प्रोसेस आहे ती फार महत्वाची आहे. ओके. तर थायरॉइड हार्मोन मध्ये हे जे टायरोसिन मॉलिक्यूल अटॅच आहे थायरोग्लोब्युलिन मध्ये, त्याला आयोडीन अटॅच होतो. त्याला आपण म्हणतो आयोडिनेशन ऑफ टायरोसिन मॉलिक्यूल. सो आयोडिनेशन ऑफ tyrosine molecule present on thyroglobulin. This is one of the important step in the synthesis of T3 and T4. आणि त्यामुळे थायरॉइड ग्लँड मध्ये जी थायरॉइड हार्मोन सिंथेसाइज होतात T3 आणि T4, त्यासाठी आयोडीनची गरज पडते. ओके. कमिंग टू द नेक्स्ट पार्ट. ओके. So follicular cell under the influence of TSH, TSH stands for thyroid stimulating hormone, which is released from anterior pituitary. So under the influence of TSH, follicular cell secrete two thyroid hormones. T4 त्याला आपण थायरॉक्सिन असं म्हणतो किंवा टेट्राआयडोथायरोनिन असं म्हणतात. थायरॉक्सिन किंवा टेट्राआयडोथायरोनिन असं म्हणतो. आणि दुसरा आहे T3, त्याला ट्रायआयडोथायरोनिन. तो विचार आयोडीन कंटेनिंग अमायनो ऍसिड डेरिव्हेटिव्ह. तर टायरोसिन इथे अमायनो ऍसिड, त्याचं आयोडिनेशन होणं महत्वाचं आहे. तर आयोडिनेशन ऑफ अमायनो ऍसिड इज इम्पॉर्टंट स्टेप इन T3 T4 सिंथेसिस. पॅराफोलिक्युलर सेल त्याला आपण सी सेल म्हणतो. आपण पाहिलं की ते कॅल्सिटोनिन नावाचा हार्मोन सिंथेसिस अँड रिलीज करतात आणि कॅल्सिटोनिनचा रोल हा ब्लड कॅल्शियम लेवल कंट्रोल करण्यासाठी होतो. ऑप्टिमल सर्क्युलेटिंग लेवल ऑफ थायरॉइड हार्मोन्स should be present in our body for normal body function. ओके. आता आपण थायरॉइड हार्मोन सिंथेसिस आणि रिलीज कसं होतं ते मी तुमच्याशी एका डायग्रामच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे. ओके. तर आपण पाहिलेलं आहे की थायरॉइड ग्लँड मध्ये फॉलिकल्स असतात. ओके. समजा आता हा एक फॉलिकल आहे, त्याला फॉलिक्युलर सेलची लाइनिंग आहे. ओके. तर हे फॉलिक्युलर सेलची लाइनिंग, जस्ट एक मिनिट आहे, आणि हे आहे फॉलिक्युलर सेलची लाइनिंग फॉलिकलला. मधला जो सेमी सॉलिड मटेरियल आहे त्याला काय म्हणतो आपण? कोलॉइड. ओके. आता थायरॉइड हार्मोन सिंथेसिस कशी होते? तर ह्या फॉलिकल मध्ये थायरॉइड हार्मोन सिंथेसिस होते. त्यासाठी आपण काय करणार आहे पहा, की हे स्ट्रक्चर जे आहे थोडं मोठं करणार आहे आणि कोणता कट सेक्शन घेणार आहे पहा. ठीक आहे. समजा आपण ओके हे असं कट सेक्शन घेतला, बरोबर आहे, तर हा असा दिसेल. ओके. ठीक आहे. तर हे जे मी हायलाइट करतो आहे, ओके, ते आहे फॉलिक्युलर सेलची लाइनिंग आणि त्याच्या म्हणजे हा जो पार्ट आहे तो मी आता हायलाइट केलेला आहे असा.
आणि त्याच्या आतमध्ये हा जो पार्ट आहे तो ह्या इथं आहे, त्याला आपण काय म्हणतो? कोलॉइड. तर लक्षात आलं का ही डायग्राम कशी घेतली आहे? कोणता पार्ट आपण हे केलाय? हो सर. एक मिनिट. तर ह्या पार्टला इथं मोठं केल्यावर असा दिसेल तो. तर आता याच्यामध्ये मी जे रेड याने हायलाइट करतो आहे ती कोणती सेल झाली? फॉलिक्युलर सेल झाली. फॉलिक्युलर सेल. आणि फॉलिक्युलर सेल अशा खूप सर्क्युलर मध्ये ते प्रेझेंट आहे त्या सर्कल मध्ये. आणि सेंट्रलचा जो पार्ट असतो त्याला काय म्हणतो आपण? सेमी सॉलिड मटेरियलला कोलाइड. ओके. कोलाइड मध्ये काय प्रेझेंट असतं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. थायरोग्लोबुलिन. थायरोग्लोबुलिन. थायरोग्लोबुलिन प्रेझेंट असतं, बरोबर आहे. आता बघा, थायरोग्लोबुलिनवर काय असतात? टायरोसिन मॉलिक्युल्स अटॅच असतात. किती असतात? 115 टायरोसिन मॉलिक्युल ह्या थायरोग्लोबुलिनवर प्रेझेंट आहेत. आणि त्याचं आयोडिनेशन होणं फार महत्वाचं आहे. आयोडिनेशन ऑफ टायरोसिन मॉलिक्यूल इज द इम्पॉर्टंट स्टेप इन T3 T4 सिंथेसिस. मग त्याला आपल्याला कशाची गरज पडेल? आयोडीनची गरज पडेल. आयोडीन कशात असतं? फूड मध्ये. मग फूड मध्ये जे आपण आयोडीन घेणार आहोत ते सर्क्युलेशन मध्ये येतं आणि सर्क्युलेशन मधून पुढे जातं थायरॉइड ग्लॅन्ड मध्ये आणि थायरॉइड ग्लॅन्ड मधून ते फॉलिकल मध्ये जातं, बरोबर आहे. आता एक लक्षात घ्या, आपल्याला जे आयोडीन म्हणजे कोणत्या फॉर्म मध्ये फूड मध्ये असतं तर ते आयोडाइड फॉर्म मध्ये असतं. ओके, फूड मध्ये आयोडाइड. मग हे आयोडाइड फूड मधून पहिले कशात येईल? ब्लड मध्ये. ब्लड मधून ते कशात जाईल? थायरॉइड ग्लॅन्ड मधून जातील, त्यातून ते फॉलिकल मध्ये जाईल. म्हणजे पहिली स्टेप काय आहे की ह्या आयोडाइडची एंट्री कशात झाली पाहिजे? फॉलिक्युलर सेल मध्ये. फॉलिक्युलर सेल मध्ये. लक्षात घ्या. आता एक लक्षात घ्या की जवळजवळ 1/5 आयोडाइड घेतलेल्यापैकी तो थायरॉइड ग्लॅन्ड वापरतात. आता तसं पाहिलं गेलं तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयोडाइड इन ब्लड इज व्हेरी लो. आयोडाइडचं कॉन्सन्ट्रेशन ब्लड मध्ये कमी आहे. मग थायरॉइड ग्लॅन्ड काय करतात? ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट प्रोसेसने हे आयोडाइड फॉलिकल मध्ये घेतात. ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट प्रोसेस कशासाठी असते? की सबस्टन्स लो कॉन्सन्ट्रेशन पासून हाय कॉन्सन्ट्रेशन कडे पाठवतात. आणि त्यासाठी ऍक्टिव्ह ट्रान्सपोर्ट साठी एक सिम्पोर्ट वापरला जातो, त्याला सोडियम आयोडाइड सिम्पोर्ट म्हणतात. काय म्हणतात? सोडियम आयोडाइड सिम्पोर्ट. बरोबर आहे. तुम्ही पाहात Na+K+2Cl- को ट्रान्सपोर्ट पाहिला होता डायुरेटिक मध्ये असेंडिंग लिंब वर, किंवा Na+Cl- सिम्पोर्ट तुम्ही अर्ली डीसीटी मध्ये पाहिलाय. तर सिम्पोर्ट म्हणजे काय की ट्रान्सफर ऑफ सबस्टन्स फ्रॉम वन डिरेक्शन टू अनदर इन द सेम डिरेक्शन असतं ते. तर सोडियम आयोडाइड सिम्पोर्ट. सोडियम आयोडाइड सिम्पोर्ट काय करतो? सोडियम आयोडाइड सिम्पोर्ट काय करतो? सोडियम आणि आयोडाइडचं ट्रान्सफर ब्लड मधून कशात करतं? फॉलिकल मध्ये. तर पहिली स्टेप अशी आहे थायरॉइड हार्मोन सिंथेसिस मध्ये आयोडाइडचं अपटेक घेणं. काय? आयोडाइडचं अपटेक, आयोडाइड अपटेक. आणि त्यासाठी कोणता ट्रान्सपोर्टर किंवा सिम्पोर्ट वापरला जातो? सोडियम आयोडाइड सिम्पोर्ट. आता सोडियम आयोडाइड सिम्पोर्टने हा आयोडाइड कशामध्ये आलाय? फॉलिक्युलर सेल. फॉलिक्युलर सेल मध्ये आलेला आहे. लक्षात आलं? ओके. आणि एक लक्षात घ्या, जी थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन आहे ते अँटेरियर पिट्युटरीवरून रिलीज होतं आणि थायरॉइड ग्लॅन्डवर TSH रिसेप्टरवर ऍक्ट होतं. आणि ते काय करतं? हे आयोडाइड अपटेक स्टिम्युलेट करतं. आयोडाइड अपटेक स्टिम्युलेट झाल्यामुळे आयोडाइडची एंट्री कशात होईल? थायरॉइड फॉलिकल मध्ये. लक्षात आलं? इतकं पाठ लक्षात आलं? हो आयोडाइडची सर. एंट्री कशी आली? बरं. हो सर. आता हा आयोडाइड नंतर फॉलिक्युलर सेल मधून कोलाइड मध्ये एंटर होतो.
विथ द हेल्प ऑफ ट्रान्सपोर्टर, आणि त्या ट्रान्सपोर्टरचं नाव आहे पेनड्रीन. कोणत्या ट्रान्सपोर्टरने एंटर होतो? पेनड्रीन. आता आयोडाईड कुठे आलेला आहे? कोलाइड मध्ये. इथपर्यंत स्टेप समजली तुम्हाला? हो सर. नेक्स्ट स्टेप मध्ये ह्या आयोडाईडचं ऑक्सिडेशन होतं, बरोबर आहे? काय होतं ह्या आयोडाईडचं? ऑक्सिडेशन होतं. त्याला ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड म्हणतात. म्हणजे जो आयोडाईड कोलाइड मध्ये आलेला आहे, त्या आयोडाईडचं काय होतं? ऑक्सिडेशन होतं विथ द हेल्प ऑफ वन एन्झाईम. त्या एन्झाईमचं नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्या एन्झाईमचं नाव आहे थायरॉइड परऑक्सिडेज एन्झाईम. काय नाव आहे? थायरॉइड परऑक्सिडेज एन्झाईम. With the help of thyroid peroxidase enzyme, there is oxidation of iodide. लक्षात आलं तुम्हाला ही स्टेप? लक्षात आली ही स्टेप? कोणतं एन्झाईम लागतं? थायरॉइड peroxidase. Thyroid peroxidase enzyme responsible for oxidation of iodide to some iodine molecules. त्याचे नाव थोडी डिफिकल्ट आहे लक्षात ठेवायला. तर ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड टू आयोडीन लक्षात ठेवलं तरी चालेल. तर कोणते सबस्टन्स म्हणजे कशामध्ये ते ऑक्सिडाइज झाल्यानंतर कोणते प्रॉडक्ट तयार होतात? तर तिथं होतं आयोडीनियम. आय प्लस म्हणजे आयोडीनियम. ओके, आयोडीनियम हा एक तयार होतो. त्यानंतर हायपो आयोडस, HOI, हायपो आयोडस, हायपो आयोडस. ओके, आणि तिसरा आहे एन्झाईम लिंक हायपो आयोडाईड. एन्झाईम लिंक हायपो आयोडाईड. आता हे लक्षात ठेवायची गरज नाहीये, फक्त ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड इज द इम्पॉर्टंट स्टेप. आणि त्याच्यामुळं हे 3 फॉर्म मध्ये आयोडाईडचं कन्वर्ट होतं: आयोडिनियम, हायपो आयोडस, एन्झाईम लिंक हायपो आयोडाईड. ओके, म्हणजे ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड जे होतं त्यासाठी कोणतं एन्झाईम लागतं ते तर लक्षात आलं तुम्हाला? हे नंतर लागणार आहे. याचा रोल काय आहे मी तुम्हाला थायरॉइड पर ऑक्सिडेज एन्झाईम. तर थायरॉइड पर ऑक्सिडेज एन्झाईम इज व्हेरी इम्पॉर्टंट इन द सिंथेसिस ऑफ T3 T4. जर हे एन्झाईम इनहिबिट झालं तर काय होईल? आयोडिनायझेशन नाही होणार. ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड नाही होणार. ओके, ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड नाही होणार आणि T3 T4 सिंथेसिस होणार नाही. त्यामुळे थायरॉइड पर ऑक्सिडेज इनहिबिटर आपण T3 T4 सिंथेसिस कमी करण्यासाठी हायपरथायरॉइडिझमच्या पेशंट मध्ये वापरतो. ठीक आहे. आता ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड ही स्टेप लक्षात आली तुमच्या? नेक्स्ट स्टेप आहे आयोडिनेशन प्रोसेस. ओके, म्हणजे जे 3 फॉर्म तयार झालेले आहे आयोडीनचे, दिस फॉर्म्स ऑफ आयोडीन कंबाईन विथ टायरोसिन मॉलिक्यूल प्रेझेंट ऑफ थायरोग्लोबिलिन. थायरोग्लोबिलिन वर कोणते रेसिड्यू आहे? टायरोसिन. हा टायरोसिन मॉलिक्यूलला काय बाइंड होईल आता? आयोडीन. त्याला काय नाव दिलेलं आहे? आयोडिनेशन ऑफ टायरोसिन मॉलिक्यूल. काय होतं? आयोडिनेशन ऑफ टायरोसिन. तर त्यामुळे काय फॉर्म होतात ते तुम्हाला सांगतो. जेव्हा एक आयोडीन मॉलिक्यूल टायरोसिनला बाइंड होतो त्याला मोनो आयडो टायरोसिन म्हणतात. मोनो आयडो टायरोसिन. आणि 2 मॉलिक्यूल जर बाइंड झाले टायरोसिनला तर त्याला काय म्हणतात? डाय आयडो टायरोसिन. म्हणजे आयोडिनेशन प्रोसेसनी आयोडीन टायरोसिनला बाइंड होतं, जे टायरोसिन थायरोग्लोबिलिन वर लोकेटेड आहे. त्यामुळं कोणते फॉर्म तयार होतात? मोनो आयडो टायरोसिन आणि डायआयडो टायरोसिन. त्याला म्हणतो आपण आयोडिनेशन ऑफ टायरोसिन मॉलिक्यूल. तर ही स्टेप लक्षात आली, आयोडिनेशन ऑफ टायरोसिन मॉलिक्यूल.
हो सर. आता त्यानंतरची स्टेपला आपण कपलिंग नाव दिलेलं आहे. कपलिंग काय होतं? कपलिंग मध्ये काय होतं की मोनोआयडोटायरोसिन आणि डायआयडोटायरोसिन कपल होतात. काय होतात? मोनोआयडोटायरोसिन आणि डायआयडोटायरोसिनचं काय होतं? कपलिंग. किंवा डायआयडोटायरोसिन आणि अजून एक डायआयडोटायरोसिनचं कपलिंग होतं. लक्षात आलं? लक्षात आलं? हो सर. कपलिंग मध्ये मोनोआयडोटायरोसिन इज कपल विथ डायआयडोटायरोसिन, एक सिनेरिओ तुम्हाला सांगितला, आणि दुसरा आहे डायआयडोटायरोसिन कपल विथ अनदर डायआयडोटायरोसिन. त्याला आपण कपलिंग रिएक्शन म्हणतो. ओके. आणि त्यामुळं काय होतं? त्यामुळं मोनोआयडोटायरोसिन आणि डायआयडोटायरोसिन, ओके, मोनोआयडोटायरोसिन आणि डायआयडोटायरोसिन एकत्र येऊन ओके T3 तयार होतो. ओके. त्याला आपण ट्राय आयडोथायरोनिन असं म्हणतो. आणि दोन डाय आयडोटायरोसिन एकत्र येऊन काय तयार होईल? T4. 4. लक्षात आलं? आणि ह्या स्टेपला काय नाव दिलेलं आहे? कपलिंग. Coupling. कपलिंग मध्ये मोनोआयडोटायरोसिन आणि डायआयडोटायरोसिनचं कपल होतं किंवा दोन डायआयडोटायरोसिनचं कपल होतं आणि त्याच्यामुळं T3 आणि T4 बनतात. आता हे T3 T4 कशाला अटॅच आहेत? Thyroglobulin. थायरो. Thyrosin. आणि हे कुठं आहे प्रेझेंट? कोलाइड मध्ये आहे का फॉलिक्युलर सेल मध्ये आहे? कोलाइड. Colloid. आता ते रिलीज कसे होतात ते पाहायचं आहे. मग ह्या कोलाइड मधलं हा थायरोग्लोबिलिन बाइंड T3 T4 हे जे आहे ते एंडोसायटोसिस प्रोसेसने फॉलिक्युलर सेल मध्ये घेतले जातात. कोणत्या प्रोसेसने? एंडोसायटोसिस. आता ह्या फॉलिक्युलर सेल मध्ये आलेले आहे हे. ओके. फॉलिक्युलर सेल मध्ये लायसोझोम एन्झाईम त्यांचं ब्रेकडाऊन करतात आणि ब्रेकडाऊन केल्यामुळं प्रोटिओलायसिस प्रोसेसने T3 T4 रिलीज होतात. T3 T4 रिलीज झाले, याच्यामध्ये फ्री झाले कशामध्ये? फॉलिक्युलर सेलमध्ये. त्यानंतर त्यांचं सिक्रिशन सर्क्युलेशन मध्ये होतं. T3 आणि T4 सर्क्युलेशन मध्ये येतात. म्हणजे कोणती प्रोसेस पाहिली आपण की एंडोसायटोसिस. थायरोग्लोबिलिन बाउंड T3 T4 enters into the follicular from colloid enters into the follicular cell through endocytosis process. In follicular cell, lysosome enzymes responsible for breakdown of this thyroglobulin bound T3 T4, there is, or we can say there is release of T3 T4 with the help of lysosome enzyme, and this release T3 T4 which separated from thyroglobulin release into the circulation. This is a secretion step. ओके. T3 T4 सेपरेट झाले थायरोग्लोबुलिन पासून. त्यानंतर जे सेपरेटेड T3 T4 आहेत हे थायरॉइड ग्लॅन्ड मधून ब्लड मध्ये एंटर होतात. त्याला कोणती स्टेप म्हणतात? सिक्रेशन. लक्षात आलं? हो सर. आता याच्यामध्ये हे T3 आणि T4 त्यांची ऍक्शन थायरॉइड रिसेप्टर थ्रू करतात. दे ऍक्ट थ्रू विच रिसेप्टर? थायरॉइड रिसेप्टर. थायरॉइड रिसेप्टर these are example of न्यूक्लिअर रिसेप्टर. जसं कॉर्टिकोस्टेरॉइड रिसेप्टर हे न्यूक्लिअर रिसेप्टरचे एक्झाम्पल आहे, तसं थायरॉइड रिसेप्टर पण कशाचं एक्झाम्पल आहे? Nuclear receptor. म्हणजे T3 T4 तिथं बाइंड झाल्यानंतर आता याच्यामध्ये ऍक्टिव्ह फॉर्म कोणता आहे? T3 आहे का T4 आहे? तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे T3 इज द ऍक्टिव्ह फॉर्म. कोण आहे? T3. तो जास्त थायरॉइड रिसेप्टरवर चांगल्या प्रकारे ऍक्ट होतो आणि त्यानंतर त्याचं डायमरायझेशन होतं. कॉर्टिकोस्टेरॉइड आपण ऍक्शन मध्ये जसं डायमरायझेशन पाहिलं तसंच न्यूक्लियस वर ते ऍक्ट होतात. न्यूक्लियस मध्ये ते जे डीएनए आहे त्यात थायरॉइड रिस्पॉन्सिव्ह एलिमेंट असतो. जसं ग्लुकोकॉर्टिकॉइड रिस्पॉन्सिव्ह एलिमेंट होता तिकडं थायरॉइड रिस्पॉन्सिव्ह एलिमेंट असतो. त्याच्यावर ऍक्ट होऊन ते प्रोटीन सिंथेसिस अल्टर करतात. तर थायरॉइड हार्मोन्स हे कोणत्या रिसेप्टर थ्रू ऍक्ट होतात? थायरॉइड रिसेप्टर थ्रू. आता T3 आणि T4 मधला ऍक्टिव्ह फॉर्म कोणता आहे?
T3. मग एक लक्षात घ्या, जे सर्क्युलेशन मध्ये जर पाहिलं आपण, ओके, सर्क्युलेशन मध्ये T4 जो आहे तो T3 मध्ये कन्वर्ट होतो. जेव्हा रिलीज झालेला T3 T4 आहे, तर T4 जे सर्क्युलेशन मध्ये रिलीज झालाय त्याचं कन्व्हर्जन कशात होतं? पहिले T3 मध्ये, आणि हा T3 नंतर थायरॉइड रिसेप्टरवर ऍक्ट होणार आहे. जो T3 आहे तो डायरेक्टली बाइंड होऊ शकतो थायरॉइड रिसेप्टर, पण T4 काय करतो? स्वतःला कशात कन्वर्ट करतो? पहिले T3 मध्ये त्याला डी आयोडिनेशन स्टेप म्हणतात. काय म्हणतात? डी आयोडिनेशन. Iodination. आयोडीन त्यातला रिमूव्ह होतो. बरोबर आहे. त्या 4 आयोडीनचे मॉलिक्युल असतात T4. तर एक आयोडीन काय होतो? रिलीज होतो. डी आयोडिनेशन स्टेपने T4 चं कन्व्हर्जन कशात होतं? T3 मध्ये, आणि मग त्याची ऍक्शन होते. तर हे अशा प्रकारे थायरॉइड हार्मोनची सिंथेसिस होते. आता हे सगळ्या स्टेप्स मी तुम्हाला आज डिस्कस केलाय. जेव्हा आपण अँटी थायरॉइड ड्रग बघू त्यावेळेस ह्या स्टेप्स तुमच्यासाठी महत्वाच्या राहतील. कोणी एक्झाम मध्ये थायरॉइड हार्मोन सिंथेसिस कशी होते, ओके, ते सांग डिटेल मध्ये सांग, कोणीही विचार नाही. एक लक्षात घ्या, जी कपलिंग आपण स्टेप पाहिली होती, ओके, त्यालाही थायरॉइड परऑक्सिडेज एन्झाईमची गरज लागते. म्हणजे ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड, ओके, त्यासाठी पण थायरॉइड परऑक्सिडेज एन्झाईम आहे आयोडाईडचं ऑक्सिडेशन होण्यासाठी. त्याचप्रमाणे कपलिंग रिएक्शन साठी पण थायरॉइड परऑक्सिडेजचे एन्झाईमची गरज आहे. म्हणजे थायरॉइड सिंथेसिस साठी सर्वात महत्वाचा एन्झाईम कोणता आहे? Thyroid peroxidase. थायरॉइड परऑक्सिडेज. तर आपण कोणकोणत्या स्टेप्स पाहिल्या त्या रिपीट करूया. पहिली स्टेप जी होती आयोडाईड अपटेक, त्याला ट्रॅपिंग असं म्हणतात, काही बुक्स मध्ये ट्रॅपिंग वर्ड दिलाय. त्यासाठी कोणता सिम्पोर्ट महत्वाचा आहे? Sodium iodide symbol. सोडियम आयोडाईड. म्हणजे आपल्या फूड मधलं आयोडीन आहे ते कोणत्या फॉर्म मध्ये आहे? आयोडाईड. मग हा आयोडाईड आपण ट्रॅप केला. थायरॉइड ग्लॅन्ड काय करते? सोडियम आयोडाईड सिम्पोर्ट थ्रू हा आयोडाईडला आत घेते. हा आयोडाईड नंतर फॉलिकल सेल मध्ये आल्यावर पुढे कशात जातो? कोलाइड मध्ये. Colloid मध्ये. विथ द हेल्प ऑफ विच ट्रान्सपोर्टर? पेन. Pendrin. मग तिथं त्या आयोडाईडचं ऑक्सिडेशन होतं. होता. तर ऑक्सिडेशन महत्वाची स्टेप आहे. विथ द हेल्प ऑफ thyroid peroxidase enzyme, there is oxidation of iodide through some iodine molecules like iodinium, hypoiodous acid, enzyme link hypoiodate त्यात होतं. त्यानंतरची स्टेप कोणती आहे? ऑक्सिडेशन नंतर कोणती स्टेप होते? हे आयोडीन मॉलिक्यूल टायरोसिन रेसिड्यूला बाइंड होतात. त्याला आपण म्हणतो आयोडिनेशन ऑफ टायरोसिन मॉलिक्यूल. काय म्हणतो आपण? आयोडिनेशन ऑफ Tyrosine molecule. टायरोसिन मॉलिक्यूल. टायरोसिन मॉलिक्यूल. मग हे आयोडिनेशन ऑफ टायरोसिन मॉलिक्यूल झाल्यानंतर देर इज फॉर्मेशन ऑफ मोनो आयोडोटायरोसिन आणि डायआयोडोटायरोसिन. Tyrosine. ओके, आणि त्यानंतर देर इज ए कपलिंग, and due to coupling there is formation of T3 and T4, and for coupling also which enzyme required? Thyroid Peroxidase enzyme. okay. त्यानंतर this thyroglobulin bound T3 T4 enters into the follicle cell through endocytosis from colloid. With the help of lysosome enzyme there is separation of T3 T4 from thyroglobulin, and there is in the next step this, okay, in the next step there is a release of T3 T4 through secretion process, okay, and in the circulation T4 is converted into T3 with the help of deiodination process. Deiodination process. तर एक सोप्या भाषेत आपण सोप्या याच्यामध्ये आपण थायरॉइड हार्मोन सिंथेसिस कसं होतं आणि रिलीज कसं होतं हे तुमच्याशी मी डिस्कस केलेलं आहे. ओके, नोट्स मध्ये मी डिटेल मध्ये डिस्कस केलेलं आहे. याच्यामध्ये फक्त डायग्राम आणि ह्या स्टेप मी तिथं टाकल्या होत्या. ओके, पहा, पहिली होती आयोडीन ट्रॅपिंग, दुसरी होती ऑक्सिडेशन ऑफ आयोडाईड, तिसरी आहे आयोडिनेशन ऑफ टायरोसिन मॉलिक्यूल, चौथी आहे कपलिंग, बरोबर आहे, सिक्रेशन आणि रिलीज.
नेक्स्ट स्टेप आहे. त्यानंतर त्यांची ऍक्शन. तर पहा आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या की थायरॉइड हार्मोनची ऍक्शन कशी होती मी तुम्हाला सांगितलंय. T3 is more active than T4, 5 times it is more active than T. आणि थायरॉइड हार्मोन हे सर्क्युलेशन मध्ये गेल्यावर प्लाझ्मा प्रोटीन्सलाही बाइंड होतात. ओके, तर जास्त जे थायरॉइड हार्मोन आहे ओके ते कोणत्या प्लाझ्मा प्रोटीनला बाइंड होतात तर त्यामध्ये थायरोक्सिन बाइंडिंग ग्लोब्युलिन आहे TBA. ओके, त्यानंतर TBPA आहे. ओके, त्यानंतर अल्ब्युमिन आहे. तर थायरोक्सिन बाइंडिंग ग्लोब्युलिन सर्वात जास्त थायरॉइड हार्मोन त्याला बाइंड होतात. काही ते महत्वाचं नाहीये. ओके, आणि T4 चं कन्व्हर्जन T3 मध्ये आउटसाइड द थायरॉइड ग्लॅन्ड मोस्टली लिव्हर आणि किडनी मध्ये होतं. आणि T3 ची ऍक्शन ही कशा थ्रू होते? थायरॉइड रिसेप्टर थ्रू. आणि ते कोणत्या प्रकारचे रिसेप्टर आहेत? न्यूक्लियर टाईप. तर इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या जितकं आपण डिस्कस केलेलं आहे? हो सर. ओके ओके, आता इथं एक रेग्युलेशन ऑफ HPT ऍक्सिस दिलंय. HPT म्हणजे हायपोथायरॉइड पिट्युटरी थायरॉइड थायरॉइड ऍक्सिस. तर TRS is secreted from hypothalamus which controls TSH production. TSH from anterior pituitary stimulates secretion of T4 and T3 from thyroid gland. आणि T3 T4 जर एक्सेस झाले तर निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझमने स्वतःच सिंथेसिस आणि रिलीज काय करतील? इनहिबिट कमी करतील. करतील. ओके, तर बेसिक गोष्ट आपण पाहिलेल्या आहे. आता हे फंक्शन्स ऑफ थायरॉइड हार्मोन काय आहेत हे मी तुमच्याशी डिस्कस करत आहे. ठीक आहे, तर फंक्शन्स मध्ये पहिलं फंक्शन जे आहे ते ग्रोथ आणि डेव्हलपमेंट साठी रिलेटेड आहे. तुम्हाला मी सांगितलं की थायरॉइड हार्मोनचा रोल कुठं कुठं आहे? ग्रोथ मध्ये आहे, डेव्हलपमेंट मध्ये आहे, त्यानंतर जे आपलं बॉडी टेम्परेचर रेग्युलेशन आहे त्यात आहे, एनर्जी मेटाबॉलिझम मध्ये आहेत, कार्बोहायड्रेट प्रोटीन फॅट मेटाबॉलिझम मध्ये. तर ग्रोथ आणि डेव्हलपमेंटशी रिलेटेड काय पॉइंट्स आहे तुम्हाला लक्षात ठेवायचं. आता हे फंक्शन ऑफ थायरॉइड हार्मोन हा फिजिओलॉजी पार्ट आहे. पण थायरॉइड हार्मोन कशासाठी इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला जर माहित झालं तर मग हायपोथायरॉइडिझम मध्ये काय होऊ शकतं आणि हायपरथायरॉइडिझम मध्ये काय मॅनिफेस्टेशन येऊ शकतात हे तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवू शकता. तर ग्रोथ आणि डेव्हलपमेंट मध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचे थायरॉइड हार्मोन्स आर इसेन्शियल फॉर द नॉर्मल ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. Congenital deficiency of thyroid hormones result in cretinism characterized by delayed development of the milestone. CNS mainly affected. तर जर कंजेनायटल डिफिशियन्सी असेल थायरॉइड हार्मोनची तर जो डिसीज होतो त्याला आपण काय म्हणतो? क्रिटिनिझम. हे तुम्ही ऐकलं क्रिटिनिझम. हम्म. क्रिटिनिझम. क्रिटिनिझम. तर लहान मुलांमध्ये जर थायरॉइड हार्मोनची डिफिशियन्सी असेल तर क्रिटिनिझम होतं. आणि कधी कधी मेंटल जे माइलस्टोन आहे ते तर डिले होतात आणि कधी कधी मेंटल रिटार्डेशन पण होऊ शकतं. आणि ऍडल्ट मध्ये जर थायरॉइड हार्मोनची डिफिशियन्सी झाली तर त्यामुळेही जे इंटेलिजन्स आहे ते इम्पेअर्ड होतं, मुवमेंट स्लो होतात. ओके, तुम्ही ऍडल्ट हायपोथायरॉइडिझमचे पेशंट पाहिले असतील. पण त्याला काय म्हणतात? हो सर. ऍडल्ट कुशिंग नाही सॉरी मिक्स इडिमा. येस, नेक्स्ट इडिमा म्हणतात त्याला. कुशिंग हे ऍड्रिनल ग्लॅन्ड कॉर्टिकोस्टेरॉइडच्या एक्सिस मुळे होतात. कॉर्टिकोस्टेरॉइड हार्मोनच्या ऍक्सेस मिक्स होतात. कॉर्टिकोस्टेरॉइड हार्मोनच्या डिफिशियन्सी मुळे ऍडिसन्स डिसीज होतो. ऍडिसन्स. हायपोथायरॉइडिझमच्या डिफिशियन्सीमुळे थायरॉइड हार्मोनच्या डिफिशियन्सीमुळे लहान मुलांमध्ये क्रिटिनिझम होतं आणि ऍडल्ट मध्ये काय होतं? मिक्सिडिमा. ओके, तर त्यामध्ये
इंटेलिजन्स इम्पेअर्ड होतो आणि त्याचप्रमाणे सर्व मुवमेंट स्लो होतात ऍडल्ट हायपोथायरॉइडिझम क्रिटिनिझमच्या पेशंटमध्ये. दुसरं आहे इंटरमेडियरी मेटाबॉलिझम. आता इथे एक्सप्लेन मी करत आहे. डिटेल्स मध्ये नोट्स मध्ये वर्ड फॉर्मॅटच्या नोट्स पीडीएफ दिल्या, त्यात तुम्हाला डिटेल्स मध्ये दिसते पाहता येईल. तर इंटरमिडिएटरी मेटाबॉलिझम मध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि लिपिड मेटाबॉलिझम वर ऍक्शन आहे. तर कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम इज स्टिम्युलेटेड. ओके ओके. तर याच्यामध्ये काय होतं, though utilization of sugar by tissue is increased, glycogenolysis and gluconeogenesis in liver as well as faster absorption of glucose from the intestine more than compensate it. So hyperglycemia and diabetic-like state with insulin resistance occur in hyperthyroidism. काय होतं बघा की दोन गोष्टी आहेत कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमशी रिलेटेड. कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमवर काय ऍक्शन आहे मी तुम्हाला परत एकदा एक्सप्लेन करतोय. तर स्टिम्युलेटरी इफेक्ट आहे कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमवर. थायरॉइड हार्मोन इंक्रीजेस युटिलायझेशन ऑफ ग्लुकोज. युटिलायझेशन ऑफ ग्लुकोज झालं तर ब्लड मधली शुगर काय व्हायला पाहिजे, कमी व्हायला पाहिजे. आता हे युटिलायझेशन का होतं ते मी तुम्हाला सांगतो. थायरॉइड हार्मोन सेलचं मेटाबॉलिझम वाढवतात. बेसिक मेटाबॉलिक रेट थायरॉइड हार्मोन काय होता वाढवतात. बीएमआर इन्क्रीज होतो आपण म्हणतो थायरॉइड हार्मोन जास्त झाले तर थायरॉइड हार्मोन सेलचं मेटाबॉलिझम वाढवतात आणि त्याच्यामुळे ग्लुकोजचं युटिलायझेशन वाढतं आणि त्यामुळं ब्लड मधली ग्लुकोज ही युटिलाइज होते. परंतु पेशंट जे हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटमध्ये ब्लड शुगर ही काही पेशंट मध्ये वाढलेली असते. त्याचं रिझन काय आहे की हे युटिलायझेशन एक प्रोसेसनी हे युटिलायझेशन वाढलेलं आहे. त्यामुळे शुगर युटिलाइज झाल्यामुळे ब्लड मध्ये शुगर कमी होते, परंतु ती शुगर मोर दॅन कॉम्पेन्सेट होते. म्हणजे हे युटिलायझेशन झाल्यामुळे शुगर कमी झाली, त्याच्यापेक्षा काय जास्त होतं की लिव्हर मध्ये ग्लुकोनिओजेनेसिस आणि ग्लायकोजिनोलायसिसने ग्लुकोज बनतं. ते ग्लुकोज सर्क्युलेशन मध्ये येतं, इंटेस्टाईन मधून ग्लुकोजचं ऍब्सॉर्प्शन वाढतं आणि याच्यामुळं ग्लुकोज युटिलायझेशन पेक्षा ग्लुकोज प्रोडक्शन हे वाढलं जातं. आणि त्यामुळं दोघांचं जर कम्पेअर केलं, युटिलायझेशन वाढलेलं आहे पण त्याच्यापेक्षा जास्त लिव्हर मध्ये ग्लायकोजिनोलायसिस आणि ग्लुकोनिओजेनेसिसने ग्लुकोज बनतं, इंटेस्टाईन मधून ग्लुकोज ऍब्सॉर्ब होतो. त्यामुळं युटिलायझेशन पेक्षा त्या ग्लुकोज लिव्हर मध्ये प्रोड्यूस झाल्यामुळे जास्त ब्लड ग्लुकोज लेवल काय होते वाढते. त्यामुळे हायपरग्लायसिमिया आणि डायबेटिक लाईक स्टेट विथ इन्सुलिन रेजिस्टन्स अकर इन हायपरथायरॉइडिझम पेशंट. लक्षात आलं तुमच्या? कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमवर काय ऍक्शन आहे? हो सर. ओके ओके. तर प्रोटीन मेटाबॉलिझम, आता कार्बोहायड्रेट नंतर प्रोटीन. तर एक लक्षात घ्या की प्रोटीन मेटाबॉलिझमवर काही प्रोटीनची सिंथेसिस थायरॉइड हार्मोन वाढवतात, बट ओव्हरऑल इफेक्ट ऑफ T3 इज कॅटाबोलिक. कॅटाबोलिक म्हणजे काय? ब्रेकडाऊन ऑफ प्रोटीन. कॅटाबोलिक म्हणजे काय? ब्रेकडाऊन प्रोटीन. ओके. कॅटाबोलिक म्हणजे प्रोटीन मेटाबॉलिझमवर कॅटाबोलिक इफेक्ट आहे, म्हणजे देर इज इन्क्रीज ब्रेकडाऊन ऑफ द प्रोटीन. ओके. तर एनर्जी पॉइंट ऑफ व्ह्यू हे प्रोटीन्स वापरले जातात आणि प्रोटीनचं ब्रेकडाऊन अमायनो ऍसिड मध्ये होतं. अमायनो ऍसिड एनर्जी पॉइंट ऑफ व्ह्यू वापरले जातात. त्यामुळे टिश्यू काय होईल, मसल किंवा टिश्यू वेस्टिंग होईल आणि निगेटिव्ह नायट्रोजन बॅलन्स होईल. आणि तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, वेट लॉस इज ए क्लासिकल फीचर ऑफ हायपरथायरॉइडिझम. बरोबर आहे? हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटमध्ये वेट लॉस असतं. ओके. तर प्रोटीन मेटाबॉलिझमवर ओव्हरऑल इफेक्ट काय आहे? कॅटाबोलिक. बरोबर. त्याचप्रमाणे फॅट मेटाबॉलिझमवर पण कॅटाबोलिक इफेक्ट आहे. त्या फॅट मेटाबॉलिझमवर थायरॉइड हार्मोन लायपोलायसिस इंड्यूस करतात. ओके.
लायपोलायसिस इंड्यूस झाल्यामुळे काय होतं, ब्रेकडाऊन ऑफ काय होईल, Lipids. लिपिड्स. ओव्हरऑल मेजर ऍक्शन लिपिड मेटाबॉलिझम वर कॅटाबॉलिक आहे. काही ठिकाणी काही साईटला लायपोजेनेसिस स्टिम्युलेट होतं, परंतु जास्त प्रॉमिनंट इफेक्ट हा लायपोलायसिस आहे. बरोबर आहे. तर पहा, आपण 3 मेटाबॉलिझम पाहिले. तुम्हाला काय कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम वर काय झालं, ओव्हरऑल इफेक्ट आपण पाहिलाय, हायपरग्लायसेमिया. हायपरग्लायसेमिया. हायपरग्लायसिमिया. युटिलायझेशन वाढतं, पण युटिलायझेशन वाढलं त्याच्यापेक्षा जास्त Synthesis पण वाढतं. सिंथेसिस पण वाढते, जास्त. त्याच्यामुळे हायपरग्लायसेमिया. तर हायपरथायरॉइडिझम मध्ये डायबेटिक लाईक स्टेट प्रोड्यूस होते. प्रोटीन मेटाबॉलिझम वर सिंथेसिस काही ठिकाणी वाढते, पण जास्त प्रॉमिनंट ऍक्शन काय आहे, कॅटाबॉलिक. त्यामुळे प्रोटीनचं काय होईल, ब्रेकडाऊन, आणि त्यामुळं टिश्यू वेस्टिंग होईल आणि वेट लॉस एक क्लासिकल फ्युचर आहे. फॅट मेटाबॉलिझम वर पण ओव्हरऑल इफेक्ट काय आहे, कॅटाबॉलिक. तर फॅट आणि प्रोटीन मेटाबॉलिझमशी रिलेटेड प्रोटीन ब्रेकडाऊन वाढवतं आणि फॅटचं पण ब्रेकडाऊन वाढवतात. बरोबर आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ओके ओके. थायरॉइड हार्मोनची कॅलरी जेनेसिस साठी काय इफेक्ट आहे, तर थायरॉइड हार्मोन बेसिक मेटाबॉलिक रेट वाढवतात. म्हणजे सेल मधलं मेटाबॉलिझम काय होतं, वाढतं, आणि त्यामुळं एनर्जी प्रोडक्शन वाढतं. ओके. तर BMR इज इन्क्रीज विथ थायरॉइड हार्मोन. सीव्हीएस रिलेटेड ऍक्शन, हार्ट रेट, कॉन्ट्रॅक्टिलिटी आणि कार्डियक आउटपुट इज इन्क्रीज. हार्ट रेट, कॉन्ट्रॅक्टिलिटी आणि कार्डियक आउटपुट इज इन्क्रीज. त्यामुळे हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटला टॅकिकार्डिया असतं, पाल्पिटेशन असतं. लक्षात आलं. सीव्हीएस रिलेटेड ऍक्शन, हार्ट रेट, कॉन्ट्रॅक्टिलिटी आणि कार्डियक आउटपुट इन्क्रीज होतं. CNS रिलेटेड तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ऑप्टिमल लेवल थायरॉइड हार्मोनची फार महत्वाची आहे. कंजायनेटल हायपोथायरॉइडिझम पेशंट मध्ये जर तो ट्रीट नाही झाला क्रिटिनिझम, तर मेंटल रिटार्डेशन येऊ शकतं. आणि मेंटल रिटार्डेशन आल्यानंतर त्या पेशंटला तुम्ही थायरॉइड रिप्लेसमेंट जरी दिली, तर त्यामध्ये क्रिटिनिझमच्या पेशंटमध्ये माइलस्टोन इम्प्रूव्ह होता, पण जे मेंटल रिटार्डेशन झालेलं आहे ते पूर्ण रिव्हर्स होत नाही. तर मेंटल रिटार्डेशन इज ए हॉलमार्क ऑफ क्रिटिनिझम. बरोबर. क्रिटिनिझम म्हणजे कंजेनाइटल डिफिशियन्सी ऑफ थायरॉइड हार्मोन. स्लगिशनेस, अदर बिहेवियरल फीचर्स सीन इन मिक्सोइडिमा. हायपरथायरॉइडिझम इंडिव्हिज्युअल्स मध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचे CNS पॉइंट ऑफ व्ह्यू की ते एन्झियस असतात, नर्वस असतात, एक्साइटेबल असतात, हायपर रिफ्लेक्सिया असतं. तर CNS पॉइंट ऑफ व्ह्यू तुम्हाला त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. जर थायरॉइड हार्मोन कमी असेल तर मेंटल रिटार्डेशन लहान मुलात होऊ शकतं, स्लगिशनेस येऊ शकतो, स्लो रिस्पॉन्स असतो. आणि थायरॉइड हार्मोन जर जास्त असेल, हायपरथायरॉइडिझमचा केस असेल, तर CNS पॉइंट ऑफ व्ह्यू तुम्हाला लक्षात ठेवायचं की ते एक्साइटेबल असतात, काहींना त्यांच्यात हायपर रिफ्लेक्सिया असतं, एनझियस असतात. ओके. कमिंग टू द स्केलेटल मसल. आता हे सर्व ऍक्शन्स कोणी तुम्हाला विचारणार नाही, आपल्या फक्त नॉलेज पॉइंट ऑफ व्ह्यू आपण करतो. ओके. तर ऑप्टिमल लेवल ऑफ थायरॉइड हार्मोन इज इम्पॉर्टंट फॉर नॉर्मल फंक्शनिंग ऑफ स्केलेटल मसल. जर आपण हायपोथायरॉइडिझमच्या पेशंटचा विचार केला तर मसल्स आर वीक आणि फ्लॅबी. मसल्स हे वीक असतात आणि फ्लॅबी असतात. पाहिल थायरोटॉक्सिकोसिसचा जर पेशंट पाहिला तर त्यांच्यामध्ये मसल टोन इन्क्रीज झालेले असतात आणि ट्रिमर्स असते, परंतु मायोपॅथीमुळे परत त्यांना विकनेस पण दिसून येतो. बरोबर आहे. त्यामुळे T3 T4 ची लेवल ऑप्टिमम असणं महत्वाची आहे. जसं कॉर्टिकोस्टेरॉइडची ऑप्टिमम लेवल मसलसाठी महत्वाची होती. कमी झाली तरी मसल विकनेस होता, जास्त झाली तरी मसल विकनेस होता. तसंच थायरॉइड मध्ये मिक्सोइडेमा असेल तर मसल वीक असता, फ्लॅबी असता, आणि हायपरथायरॉइडिझम मध्ये मसल टोन इन्क्रीज झालेला असतो. काही पेशंटला ट्रिमर्स पण येतात, पण मायोपॅथीमुळे विकनेसही दिसून येतो. GIT. थायरॉइड हार्मोन ची काय ऍक्शन आहे, तर नॉर्मल प्रपोल्सिव्ह मुवमेंट जे आहेत
प्रोपल्सिव्ह मुवमेंट किंवा आपण पेरिस्टाल्सिस म्हणतो ते थायरॉइड हार्मोनने इन्क्रीज होतं. मग हायपोथायरॉइडिझमच्या पेशंटचा जर विचार केला तर त्यांच्यात कॉन्स्टिपेशन प्रॉमिनंट असतं आणि हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटचा विचार केला तर प्रोपल्सिव्ह मुवमेंट वाढल्यामुळं हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटमध्ये कोणता मॅनिफेस्टेशन दिसून येतं? डायरिया. ओके, तर GIT रिलेटेड आपण पाहिलं. किडनी, नो सिग्निफिकंट इफेक्ट इन नॉर्मल इंडिव्हिज्युअल सीन विथ थायरॉइड हार्मोन. नॉर्मल इंडिव्हिज्युअल मध्ये असा काही सिग्निफिकंट इफेक्ट नाही. ओके, हाऊएव्हर जे हायपोथायरॉइडिझमचे पेशंट आहेत त्या पेशंटला जेव्हा आपण ट्रीटमेंट देतो, थायरॉइड हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी देतो, त्या पेशंटमध्ये युरिन रेट ऑफ युरिन फ्लो हा वाढलेला असतो. तर नॉर्मल इंडिव्हिज्युअलमध्ये सिग्निफिकंट इफेक्ट नाही, पण मिक्झोइडिमाच्या पेशंटला आपण जेव्हा थायरॉइड हार्मोन रिप्लेसमेंट देतो तर युरिन फ्लो रेट जो आहे तो वाढतो. हिमोपोएसिस इम्पॉर्टंट आहे. हिमोपोएसिस थायरॉइड हार्मोन जे आहे ते इरेथ्रोपोएसिस फॅसिलेट करतात. त्यामुळं म्हणजे इरेथ्रोपोएसिस साठी थायरॉइड हार्मोनचा रोल आहे. आणि हायपोथायरॉइडिझमचे पेशंट जर बघितले आपण तर त्यांच्यामध्ये ॲनिमिया कॉमन म्हणजे एक मॅनिफेस्टेशन मध्ये ॲनिमिया दिसून येतो. काही ॲनिमिया असे आहेत की ते आपण ट्रीट केले तरी कव्हर नाही होत, ब्लड हिमोग्लोबिन लेवल वाढत नाही. त्यामध्ये कधी कधी आपण थायरॉइड हार्मोन ट्राय करतो, त्यानेही हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होऊ शकते कारण इरेथ्रोपोएसिस ते स्टिम्युलेट करतात. रिप्रोडक्शन पॉइंट ऑफ व्यू, normal thyroid function required for maintenance of pregnancy and lactation. Fertility is impaired in hypothyroidism and women suffer from oligomenoria. फर्टिलिटी इम्पेअर्ड होते हायपोथायरॉइडिझमच्या पेशंट मध्ये आणि वुमेन सफर फ्रॉम ओलिगोमिनोरिया. ओलिगोमिनोरियाचा अर्थ काय आहे? Scanty flow. Scanty ओके, ओके. आणि जी मेन्स्ट्रुअल पिरियड आहे ते जे 28 ला येतात ते लवकर येतात का डिले होतात? Delay होतात. डिले होतात. तर ओलिगो म्हणजे हायपोथायरॉइडिझमच्या पेशंटला हे प्रॉब्लेम्स दिसून येतात. ओके, मेन्स्ट्रुअल सायकल इरेग्युलरिटी रिलेटेड. तर हे झाले फंक्शन ऑफ थायरॉइड हार्मोन. तर आपण एकदा परत ब्रीफ मध्ये रिवाइज करू. नॉर्मल ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी थायरॉइड हार्मोनचे लेवल बॉडीमध्ये नॉर्मल असणं गरजेचं आहे. ते जर कमी असेल तर ग्रोथ आणि डेव्हलपमेंट अफेक्ट होते. आपण पाहिलं की लहान मुलांमध्ये जर थायरॉइड हार्मोन डिफिशियन्सी झाली तर क्रिटिनिझम नावाचा डिसीज होतो आणि त्यामध्ये डेव्हलपमेंट ऑफ माइलस्टोन, जे माइलस्टोन डेव्हलपमेंटचे आहेत ते डिले होतात. ओके, त्याचप्रमाणे मेंटल रिटार्डेशन पण येऊ शकतं. ॲडल्टमध्ये जर थायरॉइड हार्मोनची लेवल कमी झाली तर मिक्झोइडिमा नावाचा जो आजार होतो त्यामध्ये पण इंटेलिजन्स इम्पेअर्ड होतं, मुवमेंट स्लो होतात. त्यानंतर मेटाबॉलिझम पॉइंट ऑफ व्ह्यू, कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझम, प्रोटीन आणि फॅट मेटाबॉलिझमचं आपण पाहिलं. कार्बोहायड्रेट मेटाबॉलिझमवर युटिलायझेशन जरी वाढलं तर प्रोडक्शन त्याच्यापेक्षा जास्त होतं शुगरचं. त्यामुळं हायपरथायरॉइडिझम मध्ये डायबेटिक लाईक स्टेट प्रोड्यूस होते. प्रोटीन आणि फॅट मेटाबॉलिझम वर थायरॉइड हार्मोन कॅटाबॉलिक इफेक्ट करतात. प्रोटीन ब्रेकडाऊन सिग्निफिकंट आहे, त्याच्यामुळं वेट लॉस, निगेटिव्ह नायट्रोजन बॅलन्स हे मॅनिफेस्टेशन दिसून येतात आणि फॅट ब्रेकडाऊनही थायरॉइड हार्मोन वाढवतात. बेसिक मेटाबॉलिक रेट थायरॉइड हार्मोन वाढवतात, त्यामुळे एनर्जी प्रोडक्शन सेलमध्ये इन्क्रीज होतं. तर कॅलोरोजेनेसिस पॉइंट ऑफ व्ह्यू, थायरॉइड हार्मोन स्टिम्युलेट एनर्जी प्रोडक्शन. CVS मध्ये हार्ट रेट, कॉन्ट्रॅक्टिलिटी हे थायरॉइड हार्मोन वाढवतात. त्याचप्रमाणे CNS मध्ये नॉर्मल फंक्शनिंग पॉइंट ऑफ व्ह्यू थायरॉइड हार्मोन महत्वाचे आहेत. जर हायपोथायरॉइडिझम असेल तर मेंटल रिटार्डेशन,
त्यानंतर स्लगिशनेस हे मॅनिफेस्टेशन दिसतात आणि हायपरथायरॉइडिझम मध्ये हायपर रिफ्लेक्सिया, ट्रिमर्स, एन्झायटी, एक्साइटेबल स्टेट हे मॅनिफेस्टेशन दिसतात. स्केलेटल मसल हायपोथायरॉइडिझमच्या पेशंटमध्ये मसल्स म्हणजे नॉर्मल लेवल महत्वाची आहे स्केलेटल मसलच्या फंक्शनसाठी, नॉर्मल फंक्शन पॉइंट ऑफ व्ह्यू, नॉर्मल ऍक्टिव्हिटी पॉइंट ऑफ व्ह्यू. हायपोथायरॉइडिझमच्या पेशंटमध्ये मसल फ्लॅबी असतात, वीक असतात आणि हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटमध्ये मसल टोन वाढलेला असतो, ट्रिमर्स दिसून येतात आणि विकनेस हा मायोपॅथीमुळे दिसून येतो. जीआयटी पॉइंट ऑफ व्ह्यू, propulsive activity of the gut is increased by T3 T4. त्यामुळे हायपोथायरॉइडच्या पेशंटला कॉन्स्टिपेशन होतं आणि हायपरथायरॉइडिझमच्या पेशंटला डायरिया होतं. किडनी पॉइंट ऑफ व्ह्यू नॉर्मल इंडिव्हिज्युअल मध्ये म्हणजेच युथायरॉइड इंडिव्हिज्युअल मध्ये किडनीवर सिग्निफिकंट ऍक्शन नाही, परंतु मिक्झोइडिमेच्या पेशंटला आपण जर थायरॉइड हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी दिली तर त्यामध्ये रेट ऑफ युरिन फ्लो वाढू शकतो. इरेथ्रोपोएसिस पॉइंट ऑफ व्ह्यू थायरॉइड हार्मोन महत्वाचे आहे आणि थायरॉइड हार्मोनच्या डिफिशियन्सीमुळे जे मिक्झोइडिमाचे पेशंट आहेत त्यांच्यामध्ये एनिमिया होऊ शकतो. आणि लास्ट रिप्रोडक्शन पॉइंट ऑफ व्ह्यू थायरॉइड हार्मोन फार महत्वाचे असतात. हायपोथायरॉइडिझम असेल तर फर्टिलिटी इम्पेअर्ड होते आणि वुमेन जे आहे त्यांना ओलिगोमिनोरिया होतं. ओके, मध्ये मेन्स्ट्रुअल सायकल जी आहे ती डिले होते, तर ते फार महत्वाचं आहे. आणि नॉर्मल थायरॉइड हार्मोन बॉडीमध्ये मेंटेनन्स ऑफ प्रेग्नन्सीसाठी आणि लॅक्टेशनसाठी फार महत्वाचे आहे. हे थायरॉइड हार्मोनचं रोल आपण पाहिलेला आहे. आतापर्यंत जो पार्ट पाहिलेला आहे तो फिजिओलॉजी पार्ट आपण पाहिलेला आहे. लक्षात आलं तुमच्या आतापर्यंतचा पार्ट? हो सर. ओके, Yes. ठीक आहे. आता तुम्हाला प्रायमरी हायपोथायरॉइडिझम आणि सेकंडरी हायपोथायरॉइडिझम माहित आहे का? हायपोथायरॉइडिझम म्हणजे काय? पेशंटचा वेट गेन T3 असतो, decrease. T3 T4 डिक्रीज तो होतं. डिक्रीज असतो, TSH रेज असतो. T3 T4 डिक्रीज असतं. ओके, प्रायमरी हायपोथायरॉइडिझम मध्ये काय डायग्नोसिस पॉइंट व्हायचं काय महत्वाचं आहे? प्रायमरी हायपोथायरॉइडिझम म्हणजे प्रॉब्लेम इज रिलेटेड विथ थायरॉइड ग्लँड. कशाशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे? थायरॉइड ग्लॅंड. मग T3 T4 सिंथेसिस कमी झाली म्हणजे ब्लड मधला T3 T4 लेवल पाहिली तर ती काय असणार आहे? कमी असणार आहे. बरोबर आहे. आता प्रॉब्लेम कुठे आहे प्रायमरी हायपोथायरॉइडिझम मध्ये? कोणत्या कशाशी रिलेटेड आहे? Thyroid gland. थायरॉइड ग्लँड. मग थायरॉइड ग्लँडशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे. त्यामध्ये पिट्युटरी आणि हायपोथॅलॅमस त्यांचा काही प्रॉब्लेम आहे का? नाही. पिट्युटरी नॉर्मल वर्क करताय, हायपोथॅलॅमस नॉर्मल वर्क करताय, परंतु थायरॉइड ग्लँडचा प्रॉब्लेम असल्यामुळे T3 T4 सिंथेसिस होत नाहीये. म्हणजे T3 T4 ची लेवल काय झाली बॉडीमध्ये? कमी झाली. कमी झाली. आता T3 T4 ची लेवल कमी झाल्यानंतर आपण पाहिलं T3 T4 ची लेवल वाढल्यानंतर, बरोबर आहे, T3 T4 ची लेवल वाढल्यानंतर निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझमनी हायपोथॅलॅमस मधून TRH रिलीज कमी होतं आणि अँटेरियर पिट्युटरी मधून काय कमी होतं? रिलीज TSH. निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम तुम्हाला लक्षात आली आहे? निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम मी सुरुवातीला डिस्कस केलं होतं. सर. एक मिनिट, डायग्राम तर T3 T4 जास्त असेल तर निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझमने काय कमी होतं? TRH आणि TSH. हायपोथॅलेमस वर निगेटिव्ह इफेक्ट येऊन TRH रिलीज नाही होणार, अँटेरियर पिट्युटरी मधून TSH रिलीज नाही होणार. आता T4 कमी झालेले आहेत आणि प्रॉब्लेम कुठे आहे? थायरॉइड ग्लँड रिलेटेड. आणि T3 T4 सिंथेसिस होत नाहीये
त्यामुळे T3 T4 कमी झालेत. मग T3 T4 आणि ह्या कंडिशन मध्ये प्रायमरी हायपोथायरॉइडिझमच्या याच्यामध्ये हायपोथॅलॅमस आणि अँटेरियर पिट्युटरी काय आहे? नॉर्मल आहेत. मग Normal. थायरॉइड हार्मोन मध्ये थायरॉइड मधून T3 T4 सिंथेसिस कमी झाली तर बॉडीमध्ये जेव्हा T3 T4 कमी होतं तेव्हा ते काय करतं की हायपोथॅलॅमसला स्टिम्युलेट करतं, अँटेरियर पिट्युटरीला स्टिम्युलेट करतं. मग TRH रिलीज हायपोथॅलॅमस मधून वाढतं आणि अँटेरियर पिट्युटरी मधून कसलं रिलीज वाढेल? TSH TSH. चं रिलीज वाढून पण ते जरी थायरॉइड ग्लँडवर ऍक्ट झालं पण प्रॉब्लेम थायरॉइड ग्लँडशी रिलेटेड आहे. TSH जरी ऍक्ट झालं तरी थायरॉइड ग्लँड T3 T4 सिंथेसिस व्यवस्थित करत नाहीये. यामध्ये काय होतं की थायरॉइड ग्लँड स्टिम्युलेट झाल्यामुळे त्याची साईज वाढेल परंतु इफेक्ट असल्यामुळे T3 T4 सिंथेसिस होणार नाही. म्हणजेच प्रायमरी हायपोथायरॉइडिझमचे पेशंट असतील, ओके, प्रायमरी हायपोथायरॉइडिझमचे पेशंट असतील तर त्यामध्ये T3 T4 काय झालेलं असतं? कमी झालेलं असतं. कमी झाले. परंतु त्या पेशंटमध्ये TSH काय झालेलं असतं? वाढलेलं असतं. वाढलेलं त्याला आपण प्रायमरी हायपोथायरॉइडिझम असं म्हणतो. बरोबर आहे. आता सेकंडरी हायपोथायरॉइडिझम म्हणजे काय? सेकंडरी हायपोथायरॉइडिझम म्हणजे काय की त्यामध्ये प्रॉब्लेम इज रिलेटेड विथ ॲट हायर लेवल, अँटेरियर पिट्युटरी हायपोथॅलॅमस. बरोबर आहे. मग याच्यामध्ये काय होतं सेकंडरी हायपोथायरॉइडिझम मध्ये? याच्यामध्ये पण T3 T4 कमी असतं. बरोबर आहे. याच्यामध्ये पण T3 T4 कमी असतं म्हणून तर आपण हायपोथायरॉइडिझम म्हणतो. बरोबर आहे. पण प्रॉब्लेम कुठं असतो? हायपोथॅलॅमस किंवा अँटेरियर पिट्युटरीवर. थायरॉइड ग्लॅन्ड नॉर्मल असते. म्हणजे प्रॉब्लेम कशात असेल? एक तर TRHच्या रिलीज मध्ये असेल किंवा कशाच्या रिलीज मध्ये असेल? TSH TSHच्या रिलीज मध्ये असेल. मग समजा TRH आणि TSH रिलीजच झालं नाही तर थायरॉइड ग्लॅन्ड स्टिम्युलेट होईल का? नाही होणार. नाही. T3 T4 सिंथेसिस होणार नाही. म्हणजे सेकंडरी हायपोथायरॉइडिझम मध्ये TSH रिलीज काय असतं? कमी असतं. आणि त्यामुळे थायरॉइड ग्लॅन्ड स्टिम्युलेट नाही होत आणि T3 T4 सिंथेसिस करत नाही. तर सेकंडरी हायपोथायरॉइडिझम मध्ये T3 T4 कमी असतं त्याबरोबर TSH सुद्धा कमी असतं. म्हणजे याच्यामध्ये प्रायमरी आणि सेकंडरी हायपोथायरॉइडिझम मध्ये तुम्हाला डिफरन्शिएट करायचं असेल तर कसं करणार? दोघांमध्ये T3 T4 कमी आहे पण प्रायमरी हायपोथायरॉइडिझम मध्ये काय होतं? TSH इन्क्रीज होतं. TSH इन्क्रीज होतं. बरोबर आहे. आणि सेकंडरी हायपोथायरॉइडिझम त्याच्यात प्रायमरी TSH पण डिक्रीज होतं. प्रायमरी हायपोथायरॉइडिझम म्हणजे कॉज इज रिलेटेड विथ थायरॉइड ग्लॅन्ड त्यामध्ये TSH वाढलेलं असतं, T3 T4 कमी झालेलं असतं. सेकंडरी हायपोथायरॉइडिझम मध्ये हायपोथॅलॅमस आणि अँटेरियर पिट्युटरी दोघांपैकी कुठेतरी प्रॉब्लेम असेल त्यामुळे TRH किंवा TSH रिलीज नाही होत आणि त्याच्यामुळे थायरॉइड हार्मोन स्टिम्युलेट नाही, थायरॉइड ग्लॅन्ड स्टिम्युलेट नाही होत आणि त्यामुळे T3 T4 बनत नाही. तर सेकंडरी हायपोथायरॉइडिझम मध्ये T3 T4 कमी असतं त्याबरोबर TSH सुद्धा कमी असतं. असतं. म्हणजे प्रायमरी हायपोथायरॉइडिझम आणि सेकंडरी हायपोथायरॉइडिझम मध्ये डिफरन्शिएट करण्यासाठी कशाची लेवल महत्वाची आहे? TSH TSH. ओके. तर हे झालं प्रायमरी आणि सेकंडरी हायपोथायरॉइडिझम. ओके. अजून एक पॉइंट मी डिस्कस करतोय आणि मी थांबेल मग कमाल 9 वाजता MBBS चं लेक्चर आहे. एक आहे सब क्लिनिकल हायपोथायरॉइडिझम. सब क्लिनिकल हायपोथायरॉइडिझम म्हणजे काय? म्हणजे हायपोथायरॉइडिझमच्या आधीची स्टेज आहे ती सब क्लिनिकल हायपोथायरॉइडिझम. म्हणजे याच्यात पेशंटला हायपोथायरॉइडिझमचे मॅनिफेस्टेशन नसतात. क्लिनिकली पेशंटला काहीच मॅनिफेस्टेशन नसतात. बरोबर आहे. पण काय होतं जेव्हा आपण ब्लड टेस्ट करतो त्यावेळेस T3 T4 नॉर्मल येतं. काय येतं? T3 T4 नॉर्मल येतं. परंतु TSH जर बघितलं तर TSH हे वाढलेलं असतं. याचा अर्थ काय होतो की थायरॉइड ग्लॅन्ड T3 बनवता आहे परंतु ते बनवण्यासाठी त्यांना जास्त स्टिम्युलेशनची गरज पडते त्यामुळे जास्त काय रिलीज व्हावं लागतं? TSH. TSH. मग TSH
म्हणजे कसं असतं, जेव्हा पेशंट हायपोथायरॉइडिझम मध्ये जातो तो डायरेक्ट हायपो मध्ये नाही जात, पहिली ती सब क्लिनिकल हायपोथायरॉइडिझमची स्टेज येते. बॉडीला जेव्हा लक्षात येतं की T3 T4 लेवल कमी आहे आपली, तर ती बॉडी काय करते, अँटेरियर पिट्युटरी हायपोथॅलॅमसला स्टिम्युलेट करते. मग अँटेरियर पिट्युटरी मधून काय रिलीज होईल जास्त, TSH. TSH थायरॉइड ग्लॅन्डला स्टिम्युलेट करेल. थायरॉइड ग्लॅन्डची कॅपॅसिटी जर असेल बनवायची एक्स्ट्रा, तर थायरॉइड ग्लॅन्ड जास्त काम करून म्हणजे T3 बरोबर बनवायला प्रयत्न करेल आणि T3 T4 सर्क्युलेशन मध्ये येईल. त्यामुळे T3 T4 ची लेवल ही मेंटेन राहते नॉर्मल, पण त्यासाठी जास्त गरज काय असते, TSH रिलीज होण्याची. थायरॉइड ग्लॅन्डला जास्त स्टिम्युलेट करावं लागतं, त्यामुळं TSH जास्त लागतं. म्हणजे T3 T4 नॉर्मल असतं, पण TSH हे काय असतं, इनक्रीज्ड असतं. झालं असतं. त्याला आपण सब क्लिनिकल हायपोथायरॉइडिझम असं म्हणतो. सब क्लिनिकल हायपोथायरॉइडिझम. ऐकलंय तुम्ही सब क्लिनिकल हायपोथायरॉइडिझम? हो सर. हो. मग सब क्लिनिकल हायपोथायरॉइडिझम मध्ये T3 T4 नॉर्मल असतं, पण TSH काय झालेलं असतं, इनक्रीज झालेलं असतं. वाढलेलं असतं. ठीक आहे. तर आपण आता प्रायमरी सेकंडरी सेकंडरी मध्ये सर TSH सगळंच म्हणजे TSH रेज होतं ना? नाही, सेकंडरी हायपोथायरॉइडिझम जर असेल, सेकंडरी म्हणजे सेकंडरी हायपोथायरॉइडिझमचा अर्थच असा आहे की कॉज इज रिलेटेड विथ हायर सेंटर्स. हायर सेंटर. नाही. अँटेरियर पिट्युटरीचा प्रॉब्लेम आहे, तर TSH रिलीज होईल का, नाही होणार. नाही. नाही होणार. प्रायमरी हायपोथायरॉइडिझम मध्ये वरचं सगळं नॉर्मल आहे, थायरॉइड ग्लॅन्ड पर्यंतची प्रोसेस नॉर्मल आहे, पण थायरॉइड ग्लॅन्ड वर TSH येऊन पण स्टिम्युलेट होऊन पण T3 T4 रिलीज नाही होते, तेवढं होत नाहीये. बरोबर आहे. मग अजून TSH रिलीज होतो त्या प्रोसेस मध्ये की बाब थायरॉइड ग्लॅन्डला अजून स्टिम्युलेट करा बॉडी म्हणते, T3 T4 बनलाच पाहिजे. मग त्यामुळे TSH प्रायमरी हायपोथायरॉइडिझम मध्ये वाढतो, लक्षात घ्या. पण जर डिफेक्टच पिट्युटरी मध्ये असेल तर तिथं TSH रिलीज होईल का, नाही होणार. नाही होणार. नाही. हायपोथॅलेमस मध्ये प्रॉब्लेम असेल, TRH रिलीज नाही होणार. TRH रिलीज नाही झाला तर अँटेरियर पिट्युटरी स्टिम्युलेट नाही होणार, TSH रिलीज नाही करणार. म्हणजे सेकंडरी हायपोथायरॉइडिझम आणि प्रायमरी हायपोथायरॉइडिझम मध्ये तो डिफरन्स तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही जेव्हा टेस्ट करणार T3 T4 कमी आहे आणि TSH वाढलेला आहे, याचा अर्थ तुम्हाला लक्षात आलाय की प्रॉब्लेम कुठे आहे, थायरॉइड ग्लॅन्ड. थायरॉइड ग्लॅन्ड मध्ये. पण तुम्ही जेव्हा T3 T4 कमी आहे आणि TSH पण कमी आहे, बरोबर आहे, हो. T3 T4 कमी आहे आणि TSH पण कमी आहे, याचा अर्थ प्रॉब्लेम कुठे आहे, हायर सेंटरला, हायर सेंटर्स. अँटेरियर पिट्युटरी किंवा हायपोथॅलॅमस. हे प्रायमरी आणि सेकंडरी हायपरथायरॉइडिझमचं डिफरन्शिएट करण्यासाठी आपण. आणि जर हायपरथायरॉइडिझमचा पेशंट असेल, आता त्यामध्ये हायपरथायरॉइडिझमचा आपण नेक्स्ट उद्याच्या लेक्चरला डिस्कस करूया, कारण आता आपण पहिले हायपोथायरॉइडिझम पहिले क्लिअर केलंय. मला 9 वाजता MBBS चं लेक्चर आहे, तर मग आपण उद्याच्या लेक्चरला हे करूया. तुम्ही आता प्रायमरी हायपोथायरॉइडिझमचे कॉजेस काय आहेत, बरोबर आहे, सेकंडरी हायपोथायरॉइडिझमचे कॉजेस काय आहेत ते सर्च करा आणि ग्रुपवर टाका, आणि हायपोथायरॉइडिझमच्या पेशंट मध्ये मॅनिफेस्टेशन काय दिसतील, बरोबर आहे, साइन सिम्पटम्स काय दिसतील, आणि प्रायमरी हायपोथायरॉइडिझम मध्ये कोणकोणते कारण असू शकतात, सेकंडरी हायपोथायरॉइडिझम मध्ये कोणते कारण आहेत, मोस्ट कॉमन कॉज काय आहे हायपोथायरॉइडिझमचा, त्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करूया उद्याच्या लेक्चर. ठीक आहे. Yes. उद्या उद्या असं कॉलेजला जायचं. हा, एक कॉलेज आहे